हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाइट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज बाइट्स विथ प्रणूमध्ये आपण अगदी मस्त दह्यातली फोडणीची आळूवडी बनवणार आहोत। खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। ही आळूवडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, साधारणतः 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतलेले आहे, चमचाभर जिरं घेतले आणि चमचाभर धणे पावडर घेतले। आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले। त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहोत। साधारणतः 1 ते 1.5 चमचा साखर यामध्ये टाकले। आपण हळद टाकलेली आहे आणि थोडंसं हिंग टाकले। त्यानंतर साधारणतः अर्धी वाटी भरून आपण यामध्ये दही टाकलेलं आहे। आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे। ह्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची। इथे तुम्ही पाहू शकता पाणी न टाकता आपण हे वाटून घेतलेलं आहे। आता एका भांड्यामध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे। साधारणतः 2 वाटी बेसन आपण यामध्ये घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण आता काळे तीळ टाकायचे, चमचाभर काळे तीळ आणि चमचाभर पांढरे तीळ आपण यामध्ये टाकलेत। आता चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी पेस्ट करून घेतलेली आपण दह्याची ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि आता छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला वडी लावण्यासाठी। हाताच्या साहाय्यानेच आपण बॅटर तयार करून घेणार आहोत। गरज असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। अगदी थिक असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे, जेणेकरून वडीच्या पानांना ते अगदी छान असं लागलं जाईल। इथे तुम्ही पाहू शकता वडीचं बॅटर आपण तयार करून ठेवलेलं आहे। यामध्ये आता वरून थोडंसं सोडा टाकायचा आहे। अगदी चिमूटभर इतका सोडा आपण यामध्ये टाकलेला आहे। सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे सोड्यावरतीच आणि आता पुन्हा बॅटर तयार करून घ्यायचं आहे। सोडा टाकल्यावरती साधारणतः 1 मिनिट बॅटर हलवायचं आणि मग ते तसंच ठेवून द्यायचं। इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त फ्लफी असं बॅटर बनवून तयार आहे। आता हे आपण 2 मिनिट बाजूला ठेवून देऊयात। आता इथे आपण आळूच्या वडीची पानं घेतलेली आहेत। अगदी स्वच्छ अशी पानं आपण धुवून घेतलेली आहेत ही आणि त्यानंतर ह्या पानांच्या ज्या शिरा असतात अशा पद्धतीने मागच्या बाजूला त्या सगळ्या काढून घ्यायच्यात आपल्याला। आळूच्या वडीची पानं वेगळे असतात आणि आळूचा जो तेरा बनवतो किंवा भाजी बनवतो त्याची पानं वेगळे असतात। आळूच्या भाजीची पानं आपण वडीसाठी वापरू शकत नाही, कारण ती ना खाजेरी असतात। त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही वडी बनवता तेव्हा ती घशाला खवखव लागू शकते। त्याच्यामुळे आपण वडीचीच पानं इथे वापरायची आहेत। आता आपण एक एक पान घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने त्याच्या ज्या पानाच्या शिरा आहेत त्या लाटून घ्यायच्यात, म्हणजे पानाला अगदी प्लेनपणा येतो आणि आपण जे बॅटर लावतो ना पानावरती ते अगदी व्यवस्थित राहतं पानावरती आणि वडी सुद्धा छान बनली जाते। आता इथे सगळी पानं आपण लाटण्याने लाटून घेतलेली आहेत। आता सगळ्यात पहिल्यांदा आपण एक मोठं पान घेतलंय, त्याचा देठाचा भाग आपण खाली ठेवलाय आणि जो शेंडाचा भाग असतो तो वरती ठेवलाय। पान उलटं करून घेतलंय आपण या ठिकाणी आणि आता वडीसाठी जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय ते आपल्याला ह्या पानावरती लावायचंय। सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित मिश्रण लागलं गेलं पाहिजे। अगदी पानाच्या कडा असतील किंवा खालची वरची बाजू असेल तरी सुद्धा अगदी व्यवस्थित असं मिश्रण लावून घ्यायचं। मध्ये हा जो देठाचा भाग आहे तिथे सुद्धा अगदी व्यवस्थित हे मिश्रण लावून घ्यायचं। आता त्यानंतर एका पानाला पूर्ण बॅटर व्यवस्थित लावून झालं की दुसरं पान ठेवायचं। दुसरं पान अशा पद्धतीने उलटं ठेवायचं। खालच्या पानाची तुम्ही पाहू शकता टोकाची बाजू वरती आहे, इथे आपण ह्या दुसऱ्या पानाची टोकाची बाजू खाली केलेली आहे। अशा पद्धतीने उलट सुलट पानं ठेवूनच वडी बनवतात। आता ह्याला सुद्धा अगदी व्यवस्थित हे मिश्रण लावून घेऊयात। त्यानंतर आता हे पान पुन्हा उलटं ठेवायचं। इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजतच असेल। आता अशा पद्धतीने एकावर एक पानं ठेवून आपण सगळे वडी लावून घेऊयात। इथे तुम्ही पाहू शकता आपण एकावर एक पानं ठेवून सगळी वडी लावून घेतलेली आहे। साधारणतः 6 पानं आपण इथे वापरलेले आहेत। आता वडी रोल करायच्या आधी आपल्याला ह्याच्या कडा बंद करून घ्यायच्यात।
इथे तुम्ही पाहू शकता आपण दोन्ही बाजूने पानांच्या कडा बंद करून घेतल्यात आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला आता हे बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे ह्या कडा उलगडल्या जात नाहीत आणि वडी अगदी छान पॅक बनते। आता खालच्या बाजूने वडी फोल्ड करायला सुरुवात करायची। इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी व्यवस्थित हाताचा दाब देत वडी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे ती नंतर अजिबात उलगडत नाही। इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी आळूची वडी तयार आहे। आता आपण ना हिला उकडून घ्यायचे, त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण अशा पद्धतीचे एक चाळण घेतली आहे। त्या चाळणला सगळ्या बाजूने छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी वडी आपण बनवली ती ह्या चाळणीमध्ये ठेवायची आहे। आता इथे एका पातेल्यामध्ये आपण अर्धा पातेल्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी उकळून घेतलेलं आहे। पाण्याला छान अशी उकळी आली की ही वडीची जी चाळण आहे ती यावरती ठेवायची आणि यावर झाकण ठेवायचं। साधारणतः 15 मिनिटांसाठी आपण आता ही वडी उकडून घेणार आहोत। मीडियम किंवा हाय फ्लेमवरती तुम्ही वडी उकडून घेऊ शकता। 15 ते 17 मिनिटांसाठी वडी उकडून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही झाकण काढून बघितलं की इथे तुम्ही पाहू शकता अगदी टम्म अशी फुललेली वडी असते। आता ही वडी आपण तशीच गार व्हायला ठेवून देऊया साधारणतः 5 ते 7 मिनिटांसाठी आणि त्यानंतर आपण वडीला आता कट करून घेऊयात मधून। इथे तुम्ही पाहू शकता वडी अगदी मस्त अशी उकडली गेलेली आहे। त्यातली अर्धी वडी आता आपण तशीच फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, जेव्हा कधी लागेल तेव्हा पुन्हा तुम्ही ती फ्रीजमधून काढून तिला फोडणी देऊ शकता। आणि ही जी अर्धी वडी आहे ती आता आपण त्याच्या छोट्या छोट्या वड्या करून घ्यायच्यात। ही वडी आपण तळणार नाहीये, ही वडी आपण फक्त आता हिला फोडणी देणार आहोत। इथे आता मस्त आपण आळूच्या वड्या आता पाडून घेतलेल्या आहेत। ह्या वडीला आता आपल्याला फोडणी द्यायची आहे। फोडणी देण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये आपण साधारणतः चमचाभर इतकं तेल टाकलेलं आहे। तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये चमचाभर मोहरी टाकायची। 1 चमचाभर इतके पांढरे तीळ आता आपण यामध्ये टाकलेले आहेत। हे दोन्ही मस्त अगदी तडतडलं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत। गॅस बंद करून घ्यायचा आणि आता ह्या वडीवरती ही फोडणी टाकायची आहे। अगदी मस्त तडतडलेल्या फोडणीमुळे ह्या वडीला खमंग अशी चव येते। खूप सोपी पण अगदी भन्नाट अशी आळू वडीची रेसिपी आहे। नक्की ही दह्यातली फोडणीची आळू वडी एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल। चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।